माझं नाव मारुती जाधव. कल्याणी एंटरप्राइजेसमध्ये ॲज अ मार्केटिंग हेड मी काम करतो. Hi friends, my name is Sonam Sapra. I'm from Customer Global Private Limited. Hello everyone, my name is Manisha Sujay. I'm working in Engineering Cluster Pune as a HR and Training Manager. जय हिंद. माझं नाव प्रवीण पाटील. मी कल्याणी एंटरप्राइजेसमध्ये मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करतो. हॅलो, मी अभिजित चिंचणकर, इंजिनिअरिंग क्लस्टर चिंचवड पुणे येथे मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करतो. शून्यासबरोबर एक्सपिरियन्स जो आहे तो माझा खूप छान आहे. जेव्हा पहिल्यांदा कंपनीकडून मला कळलं की एक ट्रेनिंग कोर्स जॉईन करायचा आहे, तर नॉर्मली ते खूप दडपण आलं होतं. कारण की मी काही जे काही ट्रेनिंग कोर्स अटेंड केले ते खूप असे अवघड इंग्रजी शब्द किंवा खूप असे स्लाईड शो दाखवून थोडंसं बोरिंग असं ट्रेनिंग कोर्सेस असायचे. पण हा खूप डिफरंट होता. ॲक्च्युली ट्रेनिंग कोर्स नसून एक कोचिंग क्लोज होता. त्याच्यामध्ये मला सगळ्यात आवडलेली गोष्ट जी आहे ती आहे की त्यांनी जे काही ॲक्टिव्हिटीज होत्या ते आमच्याकडनं करून घेतल्या आणि कंटिन्यूस त्यांचा आम्हाला फॉलोअप असायचा. I have learned a lot of things from the small activities, just like a managerial skill improvement, managerial technique, then how to increase your confidence, then team building, time management, mental and physical health, how you have to manage, how to reduce your stress, everything which I have learned in just 3 simple sessions which has been organized here, and it is very helpful for our business, for organizations, for the self improvement and development also. Recently I have completed Performance Excellerator training program which is organized by Shoonyas and Engineering Cluster Pune and which is addressed by Chief Coach Mr. Meghanand sir. In that particular training program, what actually exactly I learned, like how to set our vision, goal setting, then growth mindset, mindfulness, how to do the daily affirmation, how to tackle the stress management, how to manage my team. मला माझ्या कंपनीकडून कळवण्यात आलं की तुम्हाला एका ट्रेनिंग कोर्सला जायचं आहे. मला नाव पण माहीत नव्हतं. इथं आल्यानंतर मी ज्यावेळी शून्यास नाव ऐकलं, हे शून्यास हा शब्दच एक वेगळा वाटला आणि वेगळं काहीतरी शिकायला मिळायची नाव ऐकल्यानंतरच जाणीव झाली. आणि मेघनाथ सरांनी जे माइंडफुलनेस वगैरे शिकवलं आपल्याला, पहिलं माझी एखादी गोष्ट घडली, छोटी गोष्ट असायची पण माझी रिॲक्शन मोठी असायची आणि खूप चिडचिड आणि स्ट्रेसफुल दिवस जायचा. आता मी एखादी म्हणजे गोष्ट घडल्यानंतर की त्यावर रिॲक्शन किती द्यायला पाहिजे याच्यावर फर्स्ट विचार करतो आणि म्हणजे डिस्ट्रॅक्शन होत होतं ते थोडंफार कमी झालेलं आहे. मॅनेजरियल डेव्हलपमेंटसाठी आपण हा प्रोग्राम घेतलेला होता आणि याच्यामध्ये टाईम मॅनेजमेंट, स्ट्रेस मॅनेजमेंट आणि अशा म्हणजे बरेच 6 ते 8 टॉपिक्स आपण घेतले होते. बऱ्याच वेळेला काय होतं की आपण रोजच्या रुटीनमध्ये त्या गोष्टी करत असतो, पण प्रॉपर वेनी करणं हे किती इफेक्टिव्हली त्याचा म्हणजे आउटकम येतो हे ते ट्रेनिंग झाल्यानंतर आम्हाला बऱ्याच गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. तर याच्यामध्ये त्यांची माइंडफुलनेस ही जी टेक्निक आहे ती मला ती खूप आवडली आणि पर्सनल लाईफमध्ये मला ती खूप उपयोगी पडली. नॉर्मली दिवसभर काम करत असताना खूप स्ट्रेस वगैरे असायचा, पण ह्या माइंडफुलनेस टेक्निकमुळे तो जो स्ट्रेस कमी करायला खूप मदत झाली. आणि कधी कधी असं सुचायचं नाही स्ट्रेसमुळं, तर त्यामुळे स्ट्रेस कमी झाल्यामुळं नवीन आयडियाज येणं या गोष्टी खूप हेल्पफुल झाल्या. म्हणजे या सेशनमधनं शिकायला काय मिळालं हा सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामध्ये टाईम मॅनेजमेंट हा खूप मोठा ड्रॉबॅक आपल्या म्हणजे सगळ्याच आपण जे करतो त्याच्यामध्ये टाईम मॅनेजमेंट करणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे आपल्याला प्रोडक्टिव्हिटी मिळत असते आणि ती प्रोडक्टिव्हिटी मिळण्यासाठी आपण टाईम मॅनेज जो काही आपल्याला वेळ मिळतो 8 तास 10 तास, तर त्याच्यामध्ये आपण इफेक्टिव्हली कसं काम करू शकतो, कुठल्या गोष्टींना आपण प्रेफरन्स द्यायचा, कुठल्या गोष्टींना प्रेफरन्स द्यायचा नाही, या सगळ्या गोष्टींचं नॉलेज आम्हाला याच्यातून मिळालं. तसंच ह्या साध्या खूप गोष्टी ह्या कोर्समध्ये शिकवल्या आहेत. म्हणजे दैनंदिन गोष्टी आहेत, फक्त आपण त्याला एवढे गांभीर्याने घेत नाहीत, पण त्या साध्या सोप्या शब्दामध्ये हा ट्रेनिंग कोर्स आहे. तर मी म्हणतो हा कोर्स सगळ्यांनी जॉईन करावा, खूप त्याच्यासाठी फायदा होईल. धन्यवाद. The energy level due to this meditation is very high. Thank you to my management, Engineering Cluster Pune, who enrolled my name for participation in this training program, as well as I heartily thank you to the Shoonyas and the Chief Coach Mr. Meghanand sir. मेघनाथ सरांनी जे बाकीचे म्हणजे कम्युनिकेशन्स रिलेटेड वगैरे जे ग्रोथ माइंडसेट जे पॉईंट्स आम्हाला टीच केले ते इम्प्लिमेंट कसे करायचे हे जे सांगितले ते आम्ही नक्कीच इम्प्लिमेंट करू आणि शून्यासने आम्हाला खरंच चांगलं गाईड केले, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद
करतो. थँक्यू. त्याचा फायदा नक्कीच खूप म्हणजे मला आणि माझ्या टीमला नक्कीच झालेला आहे. त्याच्यामुळे आता आपण दिवसाचं प्लॅनिंग ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपण त्या गोष्टी एक ब्लॉक तयार करतो, टाईम ब्लॉक म्हणू आपण. त्या प्रत्येक गोष्टीसाठी एक वेळ ठरवून दिलेला जातो आणि मग त्याप्रमाणे तेवढ्या गोष्टी प्रायोरिटी कशाला द्यायची, त्या प्रायोरिटी वाईज आपण त्या गोष्टी कशा कशा त्या दिवसामध्ये आपण मॅनेज करायच्या, अशा प्रकारचं म्हणजे हे नॉलेज आम्हाला याच्यातून मिळालं आणि मला नक्कीच त्याचा खूप फायदा झाला. थँक्यू.